नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RTech मराठी चॅनलमध्ये। आज मी तुम्हाला एक ॲप्लिकेशनची माहिती देणार आहे। ते जिओनं नवीन ॲप लॉन्च केले, त्याचं नाव आहे जिओ ग्रुप टॉक। म्हणजे तुम्ही 10 जण एकदम बोलू शकता, ग्रुप चॅट करू शकता, ते नंतर कॉलिंग करू शकता। त्या ग्रुप ॲप्लिकेशनचं नाव आहे जिओ ग्रुप। हे पहिल्यांदा झालं बघा, जिओ ग्रुप टॉक। अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन आहे। यामध्ये तुम्ही एकदम 10 जणांशी कॉल करून बोलू शकता। हे फक्त जिओ युजर्सना, जिओचं सिम असलेल्या मोबाईलमध्ये चालतं मित्रांनो। स्टार्टिंगला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। तुम्हाला या सगळ्याची माहिती मी देणार आहे। हे फक्त 6 MBचं आहे। इन्स्टॉल होत आहे, इन्स्टॉल झालेलं आहे। इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून गेल्यानंतर ते परमिशन मागेल, ते सेटिंगमध्ये तुम्ही ऑन करून घ्यायचं आहे। ऑन केल्यानंतर बॅक घ्यायचं आहे। बॅक घेतल्यानंतर तुमचं सगळे कंडिशन अलाव करून द्यायचे, कॉन्टॅक्ट्स वगैरे, फोन मॅनेजर, फोटो, मीडिया वगैरे। त्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे। नंतर तुमचा जिओचा नंबर टाकायचा आहे। OTP आलेला आहे मित्रांनो। OTP आलाय नंतर डन करून घ्यायचं। हे तुमचं ॲप्लिकेशन ओपन झाले आहे, असं इंटरफेस दिसेल तुम्हाला। तुम्ही कॉन्फरन्स कॉल असं क्लिक करायचं आहे। कोणते 10 तुम्ही सिलेक्ट करू शकता। सिलेक्ट करून फक्त तुमचे 10 सिलेक्ट होतील। ओनली 10 डायरेक्ट तुम्ही कॉल करू शकता। सगळ्यांना कॉल लागेल, एकदम तुम्ही कॉल बोलू शकता। तुम्ही ग्रुपचं नाव देखील देऊ शकता। आतापर्यंत एवढं झालेलं आहे, फक्त नंतर अपडेट होणार आहे। नंतर व्हिडिओ कॉलिंग पण येणार आहे, व्हॉइस चॅट पण येणार आहे, नंतर चॅटिंगचं पण ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे। तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मित्रांनो? लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला। धन्यवाद।